रस्त्यावर अधूनमधून दुचाकी चारचाकी गाड्या येत जात होत्या, पण त्यांचा तिला उपयोग नव्हता। तिला हवी ती लाल रंगाची गाडी काही येईना, कशी येणार? मायाचा अंदाज चुकला होता। ती गाडी माया रिक्षाने इथे पोचण्याच्या 5 मिनिटं आधीच पुढे निघून गेली होती। कंटाळून माया पायी चालतच निघाली। एखादी रिक्षा मागून आली तर थोडी घासाघीस करून 100 रुपयात घरी न्यायला राजी करायचं असं तिने ठरवलं। 10 वाजून गेले तशी रहदारी कमी झाली, तिला भीती वाटू लागली। रस्त्यावर चिटपाखरूही नव्हतं। तेव्हाच एक नवी कोरी गाडी तिच्या शेजारी येऊन थांबली। हॉर्न वाजला। मायाने वाकून ड्रायव्हरच्या सीटकडे नजर टाकली। त्यांचं काय बोलणं झालं कुणास ठाऊक, पण ती लगेचच हसत हसत गाडीत बसली आणि गाडी पुढे निघाली। त्या गाडीच्या मागच्या काचेजवळ लाल जर्द गुलाबांचा एक गुच्छ पडला होता। कोणतेही पथदिवे नसलेल्या त्या निर्जन रस्त्यावरून गाडी वेगाने धावू लागली। रस्त्याच्या मधोमध एक बाई छातीवर पडलेली होती। आसपास रक्ताचं थारोळं, तिचे कपडे पूर्णतः रक्ताने भिजलेले। गाडीतून उतरून धावतच मी तिच्या जवळ गेलो। श्वास सुरू आहे का हे पाहण्यासाठी तिला सरळ केलं आणि एकदम धक्काच बसला। कुणीतरी तिची छाती चिरून खोल जखम केली होती आणि शेजारीच एक लाल गुलाब पडला होता। बहुतेक हे गुलबकावलीचंच काम असावं। ते कौर्य पाहून मला दरदरून घाम फुटला आणि तेवढ्यात सचिनने अंगावरची चादर खेचून मला उठवलं। अरे उठ, सूर्य वर आला तरी 3-3 चादरी घेऊन झोपतोस, बघ किती घाम फुटलाय तुला, सचिन विनाकारण ओरडला। घाम चादरींमुळे फुटलेला नाही, एक भयंकर स्वप्न पाहिलंय मी आताच, मी उठून बसत म्हटलं। तू आणि तुझी भयंकर स्वप्न एक दिवस मला बर्बाद करून सोडतील। चांगली स्वप्न पाहता येत नाही का तुला? माझं आलिया भट्टशी लग्न झालंय आणि जुहूला आमचा चांगला ड्युप्लेक्स बंगला आहे। त्या बंगल्याचा तळमजला 1400 कोटी रुपयांनी खचून भरलाय, असं स्वप्न बघना एकदा, मी तुला 1 कोटी रुपये देईन हवं तर, सचिनने आपलं दिवा स्वप्न ऐकवलं। गप्रे किती बडबडतोस, चहाऐवजी भांग प्यायलायस का तू, मंगेश भडकला। शांत बसा रे, त्याला आधी सांगू तर द्या स्वप्नात काय पाहिलं ते, योगेश चिडून म्हणाला। सगळं काही सांगता येणार नाही, पण सायको किलरच्या म्हणजेच गुलबकावलीच्या हातून आणखी एक खून होणार हे नक्की, मी म्हटलं। तेव्हाच योगेशच्या मोबाईलचा मॅसेज टोन वाजला। अरे खून होणार काय झालाच, आजच सकाळी मलकापूरपासून 15 मैलांवर। हा बघ हा शामूचा मॅसेज आलाय, बॉडी अजून हलवली नाही आहे तिथून, लवकर या म्हणतोय, चला घाई करा, लगेच पोचूया, योगेशने वाईट बातमी सांगितली। ती बाईच होती ना, मी शर्ट चढवत विचारलं। हो बाईचीच डेड बॉडी आहे, पण हेही दिसलं तुला स्वप्नात, कमाल आहे, योगेश म्हणाला। बाकीच्यांचा चहा नाश्ता झाला होता, मी फक्त ब्रश करून गाडीत बसलो। तासाभरात घटनास्थळी पोचलो। पोलिसांच्या 2 गाड्या, 1 ॲम्ब्युलन्स, काही रिपोर्टर्स आणि बरेचसे रिकामटेकडे लोक अशी जत्राच घटनास्थळी भरली होती। पंचनामा, प्राथमिक तपास वगैरे पूर्ण करून पोलिसांनी मृतदेह हलवायला सांगितला। नेहमीप्रमाणे कुठलाच लक्षवेधी पुरावा किलरने मागे सोडला नव्हता। मी मृतदेहाशेजारी टायर्सच्या खाणाखुणा शोधू लागलो, पण रस्ता पक्का डांबरी होता, पाऊस नसल्याने चिखलही नव्हता, त्यामुळे कुठल्याच खुणा आढळल्या नाहीत। दुतर्फा उसांचे दाट मळे असल्याने कोणी साक्षीदारही नव्हता। सगळा लवाजमा निघून गेल्यावरही आम्ही बराच वेळ तिथे रस्ता धुंडाळत होतो, पण काही सापडलं नाही। मला प्रचंड भूक लागली होती, म्हणून तिथून जवळच एका टपरीवर गरमागरम चहा आणि बटाटा वडा खायला बसलो। तू रस्त्यावर इतकं कसलं निरीक्षण करत होतास, योगेशने विचारलं।
डेड बॉडी इथे पडली आहे, याचा अर्थ त्या किलरने इथेच कुठेतरी गाडी थांबवली असणार, तो उतरला असणार, मग त्याच्या बुटांचे नाहीतर चपलांचे ठसे कुठेतरी मिळायला हवेत ना। पण आपल्या लोकांना उत्सुकता फार, पोलीस यायच्या आधीच झुंबड करून त्यांनी सर्व ठसे पुसून टाकले आणि त्यात स्वतःचे 150 मिसळून ठेवले। आता काय तपास करणार दगड, मी चिडून म्हटलं। जाऊ दे रे, पुढे मिळेलच एखादा क्लू, नाहीतर स्वप्नात दिसेलच तुला आरोपी, कशाला टेन्शन घेतोस? तू नाश्ता केला नाहीस ना, मग आणखी 2 प्लेट वडे मागव, मस्त लागतात चहा बरोबर, आतली भाजी एकदम झणझणीत झाली आहे, सचिन जिभल्यासाठीत म्हणाला। त्याने स्वतःची प्लेट कधीच संपवली होती, हॉटेलवर नाश्ता केलेला असून सुद्धा। आता पुढे आपण काय करायचं, मंगेशने विचारलं। 2 हत्यांमध्ये या किलरने कमीत कमी महिनाभराचा तरी गॅप ठेवलेला दिसतो। प्रत्येक हत्येनंतर पोलीस सावध होतात, गस्त वाढवतात, हे त्याला देखील ठाऊक आहे। म्हणून आता निदान महिनाभर तरी तो काहीच करणार नाही, आपल्या बिळात लपून राहील, हाती लागणं कठीण। आता आपण त्याच्या या हत्या सत्रामागचा हेतू शोधायचा आणि पुढचा खून होण्याआधीच त्याला पकडायचं, मी म्हटलं। तो विकृत मनुष्य किंवा स्त्री अचानक एका रात्री येणाऱ्या जाणाऱ्या प्रवाशांना लिफ्ट देतो, त्यांचे खून करतो आणि मग हृदय काढून रस्त्यावर फेकून देतो, यातूनच त्याचा मोटिव कळत नाही काय। तो फक्त हत्या आणि कापाकापी यातून मिळणाऱ्या क्रूर आनंदासाठी हे करतोय, पूर्णच सायको असणार तो, योगेश म्हणाला। असू शकत, पण सोबत घेऊन गेलेल्या हृदयांचं तो काय करतो आणि मागे गुलाबाचं फूल ठेवून त्याला काय संदेश द्यायचा आहे, मी विचारलं। कुणाकडेच उत्तर नव्हतं। सचिनने उरलेले बटाटे वडे संपवले, आम्ही थेट पोलीस चौकीत गेलो, प्राथमिक तपास पूर्ण झाला होता। निर्घुण हत्या करण्यात आलेली स्त्री इथून 16 किलोमीटर लांब असलेल्या एका छोट्याशा खेड्यात म्हातारी सासू आणि लहान मुलासोबत राहायची हे कळलं। तिचा नवरा कामानिमित्त मुंबईत असायचा, पोलिसांनी त्यालाही फोन केला होता। काल रात्री कामावरून परतताना उशीर झाला, एसटी चुकली म्हणून ती त्या गाडीत बसली असावी। गाडी कारखान्यापासून 10-12 मैल गेल्यावर त्या खुन्याने तिचा काटा काढला असावा। त्या बाईंचं वय काय असेल, मी विचारलं। फार नाही, 30-35ची असेल, श्यामू म्हणाला। काल मी तू पाठवलेली केस फाईल वाचली, बाकीचे बळीही याच वयोगटातील आहेत। 30-35ल्या लोकांवर त्या सायकोला विशेष राग असावा असं दिसतंय, मी म्हणालो। निरीक्षण फारच कमाल आहे तुझं, ही गोष्ट तर आमच्याही लक्षात आली नव्हती, श्यामू कौतुकाने म्हणाला। सवयीचा परिणाम आहे, फार काही विशेष नाही त्यात, आम्हाला सांगण्यासारखं काही खास असेल तर नक्की कळव, मी म्हटलं। मग आम्ही पोलीस चौकीतून बाहेर पडलो। दुपारची वेळ असल्याने थंडी बॅकफूटवर जाऊन ऊन तळपू लागलं होतं, पण इतका काही त्रास होत नव्हता। आज हलका नाश्ता झाला असल्याने आधी हॉटेलवर जाऊया, मग पुढचं पुढे बघू, असं सचिनचं मत होतं। मी मात्र सगळ्यांना गाडीत बसवून मलकापूरच्या दिशेने निघालो। नक्की काय प्लॅन आहे तुझा, निदान सांग तरी, सचिन कुरकुरला। फुलं घ्यायच्यात, मी म्हटलं। फुलं? कसली फुलं? झेंडू, सचिनने गोंधळून विचारलं। झेंडू नाही, गुलाब, लाल गुलाब। मलकापुरात जितके फ्लोरिस्ट असतील त्या सगळ्यांकडून मला एक एक लाल गुलाब विकत घ्यायचा आहे, मी म्हटलं। कशाला, गुलकंद बनवायचा आहे का तुला? मग साखर थोडी कमी टाक, हल्ली डाएटवर असतो मी, सचिन म्हणाला। बाहेर कुणाला हे सांगू नकोस, लोकांचा विश्वास उडेल डाएट या गोष्टीवरून, मंगेशने सचिनची बोलतीच बंद करून टाकली। प्रत्येक हत्येनंतर तो किलर मृतदेहावर एक लाल गुलाब ठेवत आहे, हे गुलाब तो घरच्या अंगणात तर नक्कीच उगवत नसेल, कारण या प्रजातीचे गुलाब इथल्या हवामानात वाढणं अशक्य। याचाच अर्थ तो फ्लोरिस्टकडून प्रत्येक हत्येआधी हे लाल गुलाब विकत घेत असेल। कालही त्याने नक्कीच काही गुलाब विकत घेतले असणार। आपण तिथल्या प्रत्येक फ्लोरिस्टला भेटूया। कुठल्याही छोट्या शहरात 10-15 पेक्षा जास्त फ्लोरिस्ट नसतात, मलकापुरात तर इतकेही नसतील, जास्तीत जास्त 4 ते 5, तेही असलेच तर। काल कुणी लाल गुलाब विकत घेतले होते का हे त्यांना विचारूयात, समजलं, मी कल्पना ऐकवली।
सर्व फ्लोरिस्टकडे मिळून निदान 100 जणांनी तरी काल लाल गुलाब विकत घेतला असेल, नाहीतर पुष्पगुच्छ विकत घेतले असतील. ते कुठून आले आणि कुठे गेले याच्याशी फुलवाल्यांचा काय संबंध? मला नाही वाटत ही आयडिया काम करेल, मंगेश म्हणाला. तुझं लग्न झालंय ना? खरं खरं सांग, तू आमच्या वहिनीला आतापर्यंत किती वेळा गुलाब विकत घेऊन दिलायस? मी हसत विचारलं. बहुतेक एक दोनदा दिला असेल, आणि एकदा बॉसच्या वाढदिवसाला गुलाबांचा पुष्पगुच्छ घेऊन गेलो होतो, मंगेश म्हणाला. तेच तर म्हणायचंय मला, कुठलाही सामान्य मनुष्य वर्षभरात एखाद दुसऱ्या वेळी गुलाब फुले विकत घेईल, पण मागच्या 10 महिन्यात 8-9 वेळा गुलाब विकत घेणारे किती असतील? आणि जर तो किंवा ती एकाच फ्लोरिस्टकडून फुले विकत घेत असतील तर फ्लोरिस्ट नक्कीच त्याला ओळखत असणार. बस आपल्याला तो फ्लोरिस्ट शोधून काढायचा आहे, मी स्पष्टीकरण दिलं. एका सायको किलरचा पाठलाग आपल्याला फुलवाल्यांकडे घेऊन जाईल याचा विचारच केला नव्हता मी. इतकं कसं सुचतं तुला? योगेशने कौतुकाने विचारलं. विसरलास का मित्रा तू, मी लेखक आहे. लेखकांची निरीक्षण शक्ती अफाट असते. शिवाय विद्यार्थ्यांना लॉजिक शिकवण्याचाही फायदा होतो मला. त्यांना जे थिअरीत आहे ते मी प्रॅक्टिकलमध्ये वापरतो. कुठलाही तपास, संशोधन वगैरे करताना एक हायपोथिसिस म्हणजे गृहीतक मान्य करावं लागतं, आणि मग ते सिद्ध करण्यासाठी योग्य पुरावे जमवावे लागतात. या केसमधल्या गुलाबांकडे कानाडोळा करून चालणार नाही. फुलंही भावनांशी निगडीत असतात. इथे हा सायको जे खून करतोय ते आत्यंतिक भावनेच्या भरातच. शेवटी हा गुलाबच आपल्याला खुन्यापर्यंत घेऊन जाईल असं मला वाटतंय, मी म्हणालो. वा, किती मस्त वाटतं ऐकायला. शक्य असतं तर एक दिवस मीही तुझ्या लॉजिकच्या लेक्चरला येऊन बसलो असतो, योगेश खुश होत म्हणाला. बस बस, आधी कॉप्या करून पास व्हायचं आणि मग लेक्चरला बसायचं, काय उपयोग त्याचा? सचिनने विनाकारण टोमणा मारला आणि योगेश खवळला. ते सगळं तुमच्या शाळेत चालत असेल. आमच्या शाळेत शिस्त होती, तुला काय कळणार? तू होतास कुठे पाहायला? मी जन्मात कधी कॉपी केली नाही. हवं तर विचार मंगेशला. हो हो, खरं बोलतोय तो. बिचारा माझ्या पुढेच बसायचा, जे सुचेल ते प्रामाणिकपणे लिहायचा. मी त्याचं बघून लिहायचो. आम्ही कधी कॉपीला शिवलो देखील नाही, मंगेश साळसूदपणे म्हणाला. तेवढ्यात मला रस्त्यावर एक फुलवाला दिसला. मी गाडी थांबवायला सांगितली. आधी मी त्याच्याकडून काही गुलाब विकत घेतले, मग काल कुणी गुलाब विकत घेतले होते का याची चौकशी केली. लई जण घेऊन गेले साहेब, कुणाकुणाचं नाव सांगू? तो म्हणाला. जो दर महिन्याला नाहीतर वारंवार येतो असा एखादा कोणी, बाई पुरुष कोणीही? मी विचारलं. नायबा तसं कोण? तो म्हणाला. मग आम्ही पुढच्या फ्लोरिस्टकडे गेलो. एक एक करत 4 फुलवाल्यांकडे चौकशी केली. सगळीकडे तेच उत्तर. दुपारचे 2 वाजून गेले. सगळेच भुकेने गरबरले. तेव्हा आम्ही एका हॉटेलसमोर गाडी थांबवली. गुरुवार असल्याने शाकाहारीच जेवण घेतलं. अर्धा एक तास त्यात गेला. आता थेट हॉटेलवर जायचं. मला एक तास तरी आराम करायचा आहे, सचिन सोलकढी पिऊन लांबलचक ढेकर देत म्हणाला. यासाठीच तर आलायस तू इथे, खा प्या आणि आराम करा. अरे तुला केसचं गांभीर्य आहे की नाही? योगेश चिडला. आहे ना, आणि तुमच्या सगळ्यांपेक्षा जास्त आहे. काल रात्री एका बाईला चिरल्यावर तो सायको आता काय करत असेल? मस्तपैकी जेवून तंगड्यात आणून झोपलाच असेल ना? मीही त्याच्यासारखाच विचार करतोय. चेतननेही मनालीच्या सायकोला पकडायला हेच केलं होतं, सचिन शेरलॉक होम्सच्या रुबाबात म्हणाला. गप्रे, माझं नाव बदनाम करू नकोस. मी मनालीत जे केलं ते केसचं रिकन्स्ट्रक्शन होतं. तू जे करतोयस त्याला अय्याशी म्हणतात, मी बडीशेप तोंडात टाकत म्हटलं. वेटरला टीप देताना मी आसपास कुठे फुलांचं दुकान आहे का याची चौकशी केली. आपल्या मारुती चौकात आहे ना एक दुकान, जास्मिन फ्लॉवर शॉप. सगळी फुलं असतात बघा तिच्याकडे, वेटर म्हणाला. लगोलग आम्ही हॉटेलमधून बाहेर पडलो, गाडीत बसलो आणि 5 मिनिटांच्या अंतरावर असलेल्या मारुती चौकात पोचलो. उजव्या बाजूलाच जास्मिन फ्लॉवर शॉप होतं. आतापर्यंत पाहिलेल्या दुकानांमधील सर्वात मोठं, नीटनेटकं आणि सुंदर. दुकानाच्या बाहेरच रंगबिरंगी देशी विदेशी फुलं आकर्षकरित्या मांडून ठेवली होती. गुलाबांच्या शोधात आम्ही आलो होतो.
पण जांभळ्या रंगाच्या टवटवीत ऑर्किडनं माझं मन मोहून घेतलं. त्यांच्या पॉटजवळ मी थोडा वेळ रेंगाळलो. फुलांची चांगली जाण दिसते तुम्हाला. आज सर्वात ताजी आणि सर्वात सुंदर फुलं हीच आहेत. मागून एक नाजूक आवाज कानी पडला. आम्ही सगळे एकदमच वळलो. मोगऱ्यासारखी सुंदर आणि हसतमुख तरुणी दुकानाच्या दारातून आमच्याकडे पाहत होती. तिला पाहून मंगेश आणि योगेश थक्कच झाले. सचिनची बुब्बुळे विस्तारली. त्याने पटकन केसांवरून हात फिरवला. तिच्या डोळ्यात पाहून मला क्षणभर गौरीच समोर उभी असल्याचा भास झाला. कुणी काहीच बोलत नाहीये हे पाहून तीच म्हणाली, मी जास्मिन, या दुकानाची मालकीण. तुम्हाला कोणती फुलं हवीत? ताज्या लाल गुलाबांचा एक गुच्छ तयार करा, मी भानावर येऊन म्हटलं. तिने पटापट फुलदाण्यांमधली ताजी टवटवीत फुलं वेचायला सुरुवात केली. तिच्या हालचालीत सुद्धा कमालीची नजाकत होती. मंगेशचं लग्न झालं असल्याने त्याचा नाईलाज होता, पण सचिन आणि योगेशच्या काळजाची काय घालमेल होत असेल हे सांगायलाच नको. सर्व फुले एकत्र करून ती आत घेऊन गेली. त्यांना एकाच आकारात कापून रंगीत रिबीन लावून गुंडाळू लागली. मी तीच संधी साधून विचारलं, कालही कोणी अशीच लाल गुलाब विकत घ्यायला आलं होतं का? बरेच जण आले होते. ती हसत हसत म्हणाली, दर महिन्यातून एकदा असं वरचेवर कोणी येणारा आहे का? मी विचारलं. ती लगेचच थांबली. कोण आहात तुम्ही आणि असं का विचारताय? तिने गंभीर स्वरात म्हटलं, आम्ही खाजगी गुप्तहेर आहोत आणि एका केसच्या दृष्टीने हा प्रश्न खूप महत्त्वाचा आहे. प्लीज तुम्हाला काही ठाऊक असेल तर सांगा, मी विनंती केली. एक मिनिट, तुम्ही आपली दुनियादारीवाले चेतन घाणेकर आहात का? आणि ही नाईन घोष टीम, अनबिलिव्हेबल. एकाएकी तिला हर्षवायू झाला. तरीच मला चेहरा ओळखीचा वाटत होता. तेच पांढरं शर्ट, तेच फोल्ड केलेले स्लीव्ज, ती हसत म्हणाली. योगायोगाने मी त्या दिवशी व्हिडिओमधील इमेज सारखाच पांढरा शर्ट घातला होता. तिने आम्हाला ओळखलं. ती आमची फॅन होती. आमचं काम आता खूपच सोपं झालं. तसे बरेच जण वरचेवर फुलं घेऊन जातात, पण त्यांची आपापली कारणं आहेत. साळवीबाईंना दर आठवड्याला घरातल्या फुलदाणीत गुलाब सजवायला आवडतात. कैवल्यही आपल्या मैत्रिणीसाठी एक दोनदा गुलाब घेऊन गेला होता. पण या सर्वांना मी चांगलीच ओळखते. हो, आठवलं, काल रिक्षाने एक बाई आली होती इथे. तिने बुरखा घातला होता. डझनभर गुलाबांचा एक गुच्छच घेऊन गेली ती. आणि मला चांगलंच आठवतंय, यापूर्वीही 2-3 वेळा ती येऊन गेली होती. जास्मिनने मोलाची माहिती दिली. यापूर्वी साधारण कधी येऊन गेली होती ती? मी उत्सुकतेने विचारलं. कदाचित 1.5 महिना आधी. त्यापूर्वी 3 महिन्यांआधी सुद्धा एकदा आली असावी, जास्मिनने अंदाजे सांगितलं. हा कालावधी खून होण्याच्या वेळांशी सुसंगत होता. आम्हाला जॅकपॉटच लागला असावा. ती बुरखेवाली बाई पुन्हा कधी इथे आली की तू लगेचच आम्हाला कळव. मी जास्मिनला माझं कार्ड देत म्हटलं. नक्कीच सर, जसं तुम्ही म्हणाल तसं. ती तशीच खेळकर हसत म्हणाली. तयार झालेला सुंदर गुच्छ माझ्या हाती देण्याआधी विशिंग नोटवर काय नाव टाकू असं तिने विचारलं. थँक्स, एवढंच ली असं मी म्हटलं. मग मी फुलांचे पैसे देऊ केले. तिने घ्यायला नकारच दिला, पण मी गुगल पे केलं. तिचा नाईलाज झाला. मग जाण्याआधी तिने तयार केलेला तो सुंदर गुच्छ तिच्याच हाती देत मी म्हटलं, आम्हाला केलेल्या मदतीसाठी मनापासून आभार. हे पाहून तिच्या डोळ्यात जवळजवळ आनंदाश्रूच उभे राहिले. बेकरीवाल्याकडून 14 केक विकत घेऊन त्यालाच खाऊ घालावा असा तो दुर्मिळ क्षण होता. तिने आम्हा सर्वांसोबत एक सेल्फी काढला. आम्ही तिथून बाहेर पडलो. गाडी हॉटेलच्या दिशेने धावू लागली. सचिन थोडासा फुगलेला वाटला. तुला काय झालं रे टरबुजा? मंगेशने त्याला डिवचलं. याने त्या जास्मिनला आपलं कार्ड का दिलं? माझं द्यायला हवं होतं ना, सचिनने दुःख बोलून दाखवलं. अरे पण तुझ्याकडे कुठं आहे तुझं कार्ड? मी विचारलं. त्यात काय, मी बनवून घेतलं असतं. मिस्टर सचिन 007 प्रायव्हेट डिटेक्टिव्ह, सचिन म्हणाला. ठीक आहे, घे बनवून. पुढच्या वेळी जाऊ तेव्हा दे तिला. तिने घेतलंच तर, मी म्हटलं. सचिनचं समाधान झालं असावं.
अंधाऱ्या तळघरात भिंतीपुढे पाठमोरा उभा असलेला तो त्या भिंतीवरील कोळशांनी रंगवलेल्या चित्रविचित्र चेहऱ्यांकडे एकटक पाहत होता. ते सर्व निर्जीव मुरदाड चेहरे आपल्याकडे पाहून हसत आहेत असं त्याला वाटलं. ते असह्य होऊन त्याने आपले दोन्ही हात कानांवर ठेवले आणि प्राणांतिक किंचाळला, हतबल होऊन खाली बसला. जराभराने त्याला बरं वाटलं. निश्चयाने तो उठला, अडगळीतून वाट काढत एका लाकडी टेबलापर्यंत पोचला आणि त्याने कवर फाटलेली पिवळट पाने असलेली एक जुनाट वही बाहेर काढली. तिच्या मागच्या पानावर पेन्सिलीने एकाखाली एक काही नावे लिहून ठेवलेली होती. त्यातले नववे नाव त्याने पेनाने एक आडवी रेष मारून खोडले. ते नाव होते माया तुळसकर. त्याखाली आणखी दोन नावं होती. त्या दोन नावांकडे पाहत तो एकाएकी धाय मोकळून रडू लागला.